जनता न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे। पाहूयात आजच्या ठळक बातम्या। राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेची चौकशी होणार। दुबार, स्थलांतरित आणि मयत इत्यादी लाभार्थ्यांना वगळण्यात येणार। शासकीय, निमशासकीय महामंडळ संस्थेमधील अधिकारी, कर्मचारी, व्यावसायिक, बागायत शेतकरी, चारचाकी वाहनधारक आयकर भरणार असून त्यांचे नाव दारिद्र्य रेषेत असेल तर चौकशी होऊन त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होणार। ग्रामीण भागातील 44,000 व शहरी भागातील 59,000 रुपयेपेक्षा जास्त असल्यास वगळण्यात येणार व कमी असल्यास चौकशी होणार। शासनास फसवणूक केल्याने त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होणार। महाराष्ट्र राज्यामध्ये दिनांक 1 फेब्रुवारी 2014 राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 ची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे। राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत विहित अटीनुसार पात्र असलेल्या अंत्योदय योजनेतील लाभार्थ्यांना प्रति शिधापत्रिका प्रति महिना 35 किलो व प्राधान्य कुटुंबातील लाभार्थ्यांना प्रति व्यक्ती 5 किलो सवलतीच्या दराने लाभ देण्यात येणार आहे। आधार शेडिंगमुळे सदर योजनेअंतर्गत सवलतीच्या दराने अन्नधान्य लाभ घेण्याकरिता योग्य लाभार्थ्याचा समावेश करण्यात आला आहे। APL केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांचे देखील आधार शेडिंग करण्यात येणार आहे। सदर आधार शेडिंगमुळे अपात्र, दुबार, स्थलांतरित, मयत इत्यादी लाभार्थ्यांना वगळण्यात येणार आहे। तसेच पात्र लाभार्थ्यांमधील ज्या विद्यार्थ्यांना सवलतीच्या दराने अन्नधान्य घेण्याची आवश्यकता नाही अशा लाभार्थ्यांनी स्वेच्छेने सवलतीच्या दराने अन्नधान्य घेण्याच्या योजनेमधून बाहेर पडण्याची तयारी दर्शवली तर अशा लाभार्थ्यांना मिळणारा सवलतीचा लाभ जे गरजू लाभार्थी इष्टांकाच्या मर्यादेमुळे योजनेमुळे समाविष्ट होऊ शकले नाहीत अशा लाभार्थ्यांना मिळेल। या दृष्टीने अन्नधान्याच्या अनुदानातून बाहेर पडा ही योजना सुरू करण्याचा निर्णय शासनाने दिनांक 19 ऑक्टोबर 2016 अन्वये घेतला आहे। राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना 2013 अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना सवलतीच्या दराने मिळणाऱ्या अन्नधान्याचा लाभ घ्यावायचा नसल्यास व देशात बळकट करण्याच्या प्रक्रियेचा एक भाग व्हायचा असल्यास त्याने नव्याने घ्यावयाच्या शिधापत्रिका आणि अस्तित्वात असलेल्या शिधापत्रिकेकरिता शासनाकडील विहित नमुन्यातील अर्जामध्ये आपले सहमती दर्शवून संबंधित रास्तभाव धान्य परवानाधारक किंवा संबंधित तलाठी किंवा पुरवठा निरीक्षक यांच्याकडे अर्ज सादर करावायचे आहेत। माननीय उपायुक्त पुरवठा पुणे, माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी सांगली यांनी जे अपात्र लाभार्थी म्हणजेच शासकीय, निमशासकीय महामंडळ संस्थांमधील अधिकारी, कर्मचारी, पेन्शनधारक, व्यवसाय, बागायत शेतकरी, चारचाकी वाहनधारक, आयकर भरणारे लाभार्थी तसेच ज्या लाभार्थ्यांचे उत्पन्न ग्रामीण भागात 44,000 रुपये व शहरी भागात 59,000 रुपयेपेक्षा जास्त आहे या लाभार्थ्यांनी 30 ऑगस्ट 2022 पर्यंत स्वेच्छेने अर्ज भरून द्यायचे आहेत। 1 सप्टेंबर पासून शहरी भागात 59,000 पेक्षा कमी व ग्रामीण भागात 44,000 पेक्षा कमी उत्पन्न दाखवलेल्या संशयित लाभार्थ्यांची गावोगावी तपासणी करण्यात येणार आहे। त्यांची आर्थिक स्थिती चांगली असून ही अन्नधान्याचा लाभ घेत असल्याचे आढळल्यास फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार आहे। तसेच खोट्या माहितीद्वारे शासनाची फसवणूक केली म्हणून जेवढे दिवस त्याने मोफत अथवा स्वस्त दराने धान्य प्राप्त केले असेल त्या अन्नधान्याची किंमत बाजारभावाप्रमाणे वसूल करण्यात येणार आहे। जत तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांनी अन्नधान्याच्या अनुदानातून बाहेर पडून या योजनेची संमती दर्शक अर्ज तहसील कार्यालयात जमा करावा। अशा लाभार्थ्यांचा आदर्श घेऊन या योजनेमधून बाहेर पडा असे आवाहन महसूल प्रशासनाच्या वतीने तहसीलदार जीवन बनसोडे यांनी दिले।